Hello and welcome back to the another video session of Standard 6 Geography. We are continuing our lesson number 1, that is the Earth and the Gratucule in this video session. So without further ado, let's get started. तर फिगर 1.8 बघावी. याच्यात दाखवलेला आहे अँग्युलर डिस्टन्स 2. यामध्ये आता आपल्याला अँग्युलर डिस्टन्स बद्दल शिकवणार. सो इन फिगर 1.8 अँगल ABC, तर कुठे अँगल ABC बघा, अँगल ABC हा वाला अँगल DEF अँड अँगल GH आहे, हॅव द सेम मेजर ऑफ 50 डिग्री. ABC DEF आणि GH आहे, यांचं मेजर किती आहे, 50 डिग्री आहे. द डिस्टन्स बिटवीन A अँड C, D अँड F अँड G अँड I आर द डिफरंट व्हेन मेजर ऑन द अर्थ सरफेस. दॅट इज बिकॉज द अर्थ इज स्पेरिकल इन शेप. तर बघा, याचा अँगल जरी सेम आहे, पण A आणि B मधला डिस्टन्स जे आहे त्यापेक्षा D आणि F आणि G आणि H हे तीन पण डिफरन्स कसे राहणार आहे, वेगवेगळे राहणार आहे. का बरं? कारण आपली अर्थ जी आहे ही स्पेरिकल आहे. डू इट युअरसेल्फ. यूज फिगर 1.9 टू डू द फॉलोइंग. लेट द लाइन AM बी 0 डिग्री. लाइन AM ही जी लाइन आहे AM ही किती आहे, 0 डिग्री आहे. Draw the line MB, measure the angle it makes with the angle A with the line AM and write it near B. तर बघा, कोणती लाइन ड्रॉ करायची, MB ही लाइन ड्रॉ करायची आणि याचा जो अँगल हा मोजायचा आहे. तर हा अँगल किती झालेला आहे, 75 डिग्रीचा झालेला आहे किंवा 75 डिग्री आहे. सेमी सर्कल दॅट पासेस थ्रू B अँड जॉईन द नॉर्थ ऑफ द साऊथ पोल, ट्रेस इट. तर बघा, ही जी आहे पूर्ण हा अँगल जो आहे ट्रेस करायचं आहे, सेमी सर्कल ड्रॉ करायचा आहे. नाउ जॉईन MC. आता काय जॉईन करायचं आहे, MC. मेजर द अँगल AMC हा अँगल मेजर करायचा आहे. ड्रॉ सेमी सर्कल दॅट पासेस थ्रू C अँड जॉईन द नॉर्थ अँड द साऊथ पोल. नॉर्थ आणि साऊथ पोलला जॉईन करणारा असा एक सेमी सर्कल तुम्हाला ड्रॉ करायचा आहे. ड्रॉ अ लाइन दॅट पासेस थ्रू पॉइंट A ॲट 0 डिग्री. आणि एक सेंटर मधून असं लाईन ड्रॉ करायची आहे जी 0 डिग्रीतून पास होणार, नॉर्थ आणि साऊथ पोलला जॉईन करेल. अँड जॉईन इन नॉर्थ अँड साऊथ पोल. तर बघा, असं एक तुम्हाला डायग्राम बघायला मिळेल. देन बघा काय इथे दिलेलं आहे, एक्सप्लेनेशन आहे मेरिडियन्स ऑफ लॉन्जिट्यूड. काय टॉपिक आपला, मेरिडियन्स ऑफ लॉन्जिट्यूड. सो you will realize that the lines drawn from point A, B and C makes an angle at M, the center of the earth on the plane of the equator. Through these points we can draw semicircle through both the poles. Starting from with point A, we can draw similar semicircle through point which at each degree. These semicircles are known as meridians of longitude. आणि असे जे उभ्या लाईन्स आहे आपण जे आखलेले आहे, इथे बघा, इथे तुम्हाला दिसत असेल, याला आपण मेरिडियन्स ऑफ लॉन्जिट्यूड असे म्हणतो. वन ऑफ दिस मेरिडियन्स इज कन्सिडर टू बी 0 डिग्री. यातली एक मेरिडियन जी आहे ती 0 डिग्री कन्सिडर करतो आणि त्याला आपण प्राईम मेरिडियन असे म्हणतो. द अँग्युलर डिस्टन्स ऑफ द अदर मेरिडियन फ्रॉम द प्राईम मेरिडियन आर मेजर इन डिग्रीज अँड आर कॉल्ड लॉन्जिट्यूड्स. आणि याच्यापासून प्रत्येक डिग्रीवर जे मेरिडियन्स आपण ड्रॉ करतो त्याला आपण लॉन्जिट्यूड्स असे म्हणतो. You have done this in the activity based in figure 1.9. The 0 degree and 180 degree meridian lie opposite on the globe. 0 degree meridian आणि 180 degree meridian जे आहे एकमेकांच्या ऑपोजिट आहे आपल्या ग्लोबवर. Forming a circle. This circle divided the earth in the eastern and the western hemisphere. All meridians are equal in size. आणि बघा, जो 0 डिग्री आणि 180 डिग्री मेरिडियन जी आपण आखलेली आहे त्यामुळे अर्थचे दोन पार्ट होतात. कोणते होतात, ईस्टर्न आणि वेस्टर्न हेमिस्फिअर. आणि प्रत्येक मेरिडियनची साईज जी आहे ही इक्वल असते. मेरिडियन्स इन द ईस्टर्न हेमिस्फियर आर लेबल्ड ॲज 10 डिग्री ईस्ट, 25 डिग्री ईस्ट, 135 डिग्री ईस्ट, while in the western hemisphere labeled as 10 डिग्री वेस्ट, 25 डिग्री वेस्ट and 135 डिग्री वेस्ट. अशा प्रकारांची नावं ठेवली जातात. 30 डिग्री ईस्ट is the semicircle that join all places at the angular distance of 30 degree from the prime meridian. Some of these are Cairo, Harare, Durban in Africa. तर 30 डिग्री ईस्ट वरून जे पण मेरिडियन जाते आणि त्या मेरिडियनवर येणाऱ्या जेवढे पण कंट्रीज आहे त्या 30 डिग्री ईस्ट मेरिडियनवर राहतात. दो
the earth is huge in size, we can tell the exact location of the places on the earth using latitude and longitude. अर्थ जरी खूप साईज मध्ये मोठी असली पण आपण लॅटिट्यूड आणि लॉन्जिट्यूडच्या मदतीने प्रत्येक जागेची लोकेशन एक्झॅक्ट सांगू शकतो. नोट दॅट द डिस्टन्स बिटवीन टू ॲडजसंट पॅरेलल इज इन द सेम एव्हरीवेअर, बट द डिस्टन्स बिटवीन टू ॲडजसंट मेरिडियन्स इज नॉट द सेम एव्हरीवेअर. तर बघा अर्थवर दोन पॅरेललचं डिस्टन्स आहे प्रत्येक जागी सारखं असतं, पण दोन मेरिडियन मधलं डिस्टन्स हे कधीच सारखं राहत नाही, हे वेगवेगळं असतं, कारण की इक्वेटर जवळ ते जास्त असतं आणि जे पोलवर आहे ते एकदम कमी राहतं. We see this even in the segment of the orange. The distance between the meridians is the maximum at the equator and goes reducing toward the poles. At the poles it is 0. आणि at the pole म्हणजे नॉर्थ आणि साऊथ पोलवर जर तुम्ही बघाल तर मेरिडियनचं डिस्टन्स किती राहील, 0 डिग्रीचं राहील. The distance between any two adjacent parallel is 111 किलोमीटर and the surface of the earth. दोन पॅरललचं जे डिस्टन्स आहे किती राहते, 111 किलोमीटर राहतं. The distance between two adjacent meridian is also 111 किलोमीटर ऑन द इक्वेटर. तर बघा प्रत्येक जे पॅरलल आहे याचा डिस्टन्स किती आहे, 111 किलोमीटर आहे आणि प्रत्येक मेरिडियनचं डिस्टन्स हे पण 111 किलोमीटर आहे, पण कुठे, इक्वेटरवर. इक्वेटरवर या दोन मेरिडियनचं पण डिस्टन्स किती राहील, 111 किलोमीटर राहील. To locate the places within the distance of 111 km exactly, we need to divide the unit degrees into smaller units. तर आपल्याला याची एक्झॅक्ट लोकेशन माहित करायसाठी जी डिग्री आहे 111 किलोमीटरची, याला आपण अजून छोट्या पार्टमध्ये डिवाइड केलेलं आहे. डिग्रीज आर डिवाइडेड इंटू मिनिट्स अँड मिनिट्स आर डिवाइडेड इंटू सेकंड्स. कसं, डिग्री नंतर मिनिट, मिनिट नंतर सेकंड. कंटिन्युअसली लॅटिट्यूड Conventionally, latitudes and longitude are expressed into degrees, minutes and seconds. Each degree is divided into 60 minutes and minute into 60 seconds. तर जसं आपण वॉच सारखं पण वॉचमध्ये पण बघतो 60 सेकंदचा 1 मिनिट होतो आणि 60 मिनिटाचा 1 तास होतो, तसंच बघा 60 सेकंदचा 1 मिनिट होतो आणि 60 मिनिटचा 1 डिग्री होते, असं यांनी डिवाइड केलेलं आहे. These values are expressed using the symbol degree, minutes आणि सेकंड्स. तर बघा डिग्रीचं सिम्बॉल माहित आहे, मिनिटचं सिम्बॉल इथे तुम्हाला दिसत आहे आणि सेकंडचं पण दिसत आहे. तर बघा इन ऑल वी कॅन ड्रॉ 360 मेरिडियन्स इच ॲट द डिस्टन्स ऑफ 1 डिग्री. 1 डिग्रीच्या अंतराने जर आपण मेरिडियन आखल्या तर 360 मेरिडियन्स आपण आखू शकतो. 0 डिग्री प्राईम मेरिडियन, 180 डिग्री मेरिडियन, 1 डिग्री ईस्ट टू 179 डिग्री ईस्ट, 179 मेरिडियन इंटू ईस्टर्न आणि तसाच प्रकारे 179 मेरिडियन इंटू वेस्टर्न हेमिस्फियर. थिंक अ लिटिल. A game of reading the meridians on the world map is going on. Shaheen and Sanket are asking each other to locate the places on a specific meridian and are making notes on the same. Shaheen asks Sanket to locate the Wrangel Island on 180 degree meridian. Sanket could locate the island in the map, but both are confused while making it a note. They are puzzled whether the right 180 degree east or 180 degree west. What would be the precise answer? Please help them. Can you use the similar logic with the reference of 0 degree meridian as well? तर याचं उत्तर तुम्हाला शोधायचं आहे आणि शोधून मला पाठवायचं आहे. तर बघा आता डू इट युअरसेल्फ. डू यू नो the distance between any two consecutive meridians is different in different parallels. In its maximum in the equator and 0 on the poles. इक्वेटरवर दोन मेरिडियन मधलं डिस्टन्स असते 111 किलोमीटर. ट्रॉपिक ऑफ कॅन्सरवर त्याचा डिस्टन्स आहे 102 किलोमीटर. पोलर सर्कलवर त्याचा डिफरन्स राहते 44 किलोमीटर आणि जेव्हा आपण पोलवर पोहोचू याचा डिस्टन्स राहील 0 डिग्री किंवा 0 किलोमीटर. देन बघा द ग्रॅटिकल. The parallels and the meridians on the globe form a net that is called a gratucule. तर बघा पॅरेलल्स म्हणजे अशा आडव्या ज्या लाईन आहे या पॅरेलल्स आणि उभ्या लाईन या मेरिडियन्स आहे, त्या एकत्र मिळून एक तुम्हाला अशी जाळी तयार झाल्यासारखी आपल्या ग्लोबवर दिसते आणि यालाच ग्रॅटिकल असे म्हणतात. This facilitates determining the location of the place. फिगर 1.10 आणि याच्यावरून आपण आपल्या कोणत्या पण प्लेसची माहिती सांगू शकतो. Thus, we use latitude and longitude for determining the location on the earth. This method is being used even in today's modern age quite effectively. Geographical Information System म्हणजे GIS, Global Positioning System GAPS, as also Google Map, Wikimedia and Bhuvan of ISRO on the internet also make the use of latitude and longitude. This
टेक्नॉलॉजी इज ऑल्सो अवेलेबल ऑन द मोबाईल फोन्स अँड मोटर कार. तर बघा, तुम्ही जे जीपीएस वापरता ना, गुगल मॅप वापरता फोनमध्ये कोणती प्लेस शोधायसाठी, ती पण कशावर डिपेंड आहे, या लॅटिट्यूड आणि लॉन्जिट्यूडनुसारच त्याच्यावर ते काम करतं. आणि याच्यामुळेच तुम्हाला तुमच्या गुगल मॅपवर कोणत्या पण प्लेसवर जाता येतं. एक जीपीएसचं चित्र, आधी असं जीपीएसचं एक डिव्हाइस येत होतं. तुमच्या मोबाईलमध्ये पण जीपीएस ट्रॅकर राहतं, जे तुम्ही मॅप्सवर कोणती पण लोकेशन टाकून तिथे जाता ना, त्याला आपण जीपीएस म्हणतो. डू यू नो इंडियन रिजनल पोझिशनिंग सिस्टीम? इंडिया हॅज अचीव्ड सेल्फ रिलायन्स इन ग्लोबल पोझिशनिंग टेक्नॉलॉजी विथ द हेल्प ऑफ IRNSS, Indian Regional National Satellite System. Location and place in the Indian subcontinent is going to be easy. For this, India is launching its own series of 7 satellites. It will be possible to locate any place in the region of the South Asia and the Indian Ocean. तर इंडिया एक स्वतःचे सॅटेलाइट पाठवणारा 7 सॅटेलाइट, त्याच्यानुसार आपल्याला या जीपीएस मध्ये किंवा इंडियाची जे जीपीएस सिस्टीम तयार होईल यात खूप जास्त इम्प्रूव्हमेंट होणार आहे. How many parallels and meridians can be drawn on a globe at the interval of 10 degree? 10 डिग्रीच्या इंटरव्हल आपण ग्लोबवर किती पॅरलल्स आखू शकतो? I can do this. Express the angular measure of latitude and longitude in the globe or map. Read parallels of latitude and meridians of longitude. Draw a gratucule on the subject on a spherical object. So यानंतर exercise. I will send exercise on your student app. Till then, stay home, stay safe.